आणखी आणि रेकॉर्ड्स मिळवले त्यांचं क्रियान्वयन केलं. राज्याचे सार्वजनिक मंत्री चव्हाणजी होती सभेली आपल्याला अनिल गव्हर्नर या ठिकाणी जोडलेले राज्य मुख्यमंत्री सफारी माननीय मंत्री सावंतजी माननीय सरपंचजी दिलीताई तटकरे या ठिकाणी उपस्थित असलेले उपस्थित असलेले सावंतवाडीला उपस्थित असलेले राजेंद्र डॉक्टर निलेश राणे सावंत उपस्थित असलेले पळसोळीला उपस्थित असलेले आपले आमदार श्री निलेश राणे भाजपकडून उपस्थित असलेले राज्य आमदार प्रमोद जगताप रत्नागिरीला उपस्थित असलेले राजेश सावंत बाळमारे आणि किरण सावंत त्याचप्रमाणे संगमेश्वरला उपस्थित असलेले चिपळूणला उपस्थित असलेले श्री शेखर त्याचप्रमाणे माजी आमदार डॉक्टर विनय नागपूर खेडला उपस्थित असलेले आमदार योगेश कदम आणि केदार साठे कोलाडला उपस्थित असलेले आमदार प्रशांत ठाकूर बीडला उपस्थित असलेले माजी आमदार धैर्यशील पाटील आणि माणगावला उपस्थित असलेले रमेश कोळी त्याचप्रमाणे विविध स्टेशन्सवर उपस्थित असलेले सर्व पदाधिकारी लोकप्रतिनिधी आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या सर्व आज ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे की रायगड रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 12 स्टेशनचं कायदापालन करण्याच्या कामाची सुरुवात झाली. आपण नेहमी सांगतो की कोकण हा पर्यटकांकरता अतिशय सुंदर आणि त्यांचा मन मोहून घेणारा अशा प्रकारचा परिसर आहे. कोकणचे समुद्र किनारे देशातील अतिशय सुंदर समुद्र आहे आणि या ठिकाणी सातत्याने चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर तयार व्हावं ही राज्य सरकारची भूमिका असते. माननीय मुख्यमंत्र्यांनी कोकणाकरता एक गुगल बोर्ड तयार करून त्याच्या माध्यमातून कोकणाचा विकास करण्याचा संकल्प केले त्या ठिकाणी मांडलेला आज कोकणामध्ये एअरपोर्ट असेल त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे प्रोसेस असतील त्या ठिकाणी रेल्वे स्टेशनचा काय बदल असेल अशा अनेक गोष्टी ज्या आपण करण्याचा प्रयत्न निश्चितपणे करतो. यासोबत या समोर किनाऱ्याचा देखील योग्य प्रकारे उपयोग झाला पाहिजे आणि त्या ठिकाणी अतिशय चांगल्या व्यवस्था तयार करायची. पर्यटन विभागाच्या माध्यमातून देखील अनेक चांगल्या योजना करण्याचं काम चाललेलं आहे. अशातच एक प्रकारे कोकणाची लाईफलाईन असलेली आमची कोकण रेल्वे आहे. या कोकण रेल्वेच्या अंतर्गत जे काही स्टेशन्स आहेत त्या स्टेशन्सचा कायापालट झाला पाहिजे. कारण शेवटी कोणीही पर्यटक आला तरी त्याला पहिल्या नजरेमध्ये तर स्टेशन स्वच्छ दिसणं तिथे व्यवस्था दिसल्या तर त्याच्यावर ती जी छाप पडते ती अत्यंत महत्त्वाची असते. तर म्हणून हा एक अतिशय महत्त्वाचा प्रकल्प आपले सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी तयार केला आणि तो प्रकल्प अतिशय चांगली वाटली आहे. तुम्हाला जी काही मदत पाहिजे सर्व प्रकारची पूर्ण करण्याचा त्यांचा माणूस आहे. हा अत्यंत महत्वाचा सण आहे आणि
आणि मोठ्या प्रमाणात लोक वाहतुकीमध्ये त्या ठिकाणी प्रमाणामध्ये राहत असतात आणि अशा परिस्थितीमध्ये काम करणार कसं आहे हे देखील मला असं अतिशय महत्त्वाची भूमिका आहे. परंतु आपण यावर्षी अर्थसंकल्पामध्ये देखील खूप मोठ्या प्रमाणात आपण वेगवेगळे प्रोजेक्ट घेतले आहेत. त्याच्यामध्ये रस्त्याचे प्रोजेक्ट असतील, पुरुषा प्रोजेक्ट असेल, त्या ठिकाणी आपले उद्योग म्हणजे उद्योगाचे वेगवेगळे प्रकल्प आपण हे कोकणामध्ये त्या ठिकाणी घेतलेले आहेत. आणि सगळ्या गोष्टी सांगून आपला वेळ घेतला पण मी एवढंच सांगू इच्छितो की येत्या काळामध्ये कोकणामध्ये पर्यटक वाढले पाहिजे. कोकणाचा पर्यटनाचा विकास झाला पाहिजे. त्याकरता ज्या पायाभूत सुविधा आहे त्या पायाभूत सुविधा निर्माण झाल्या पाहिजे. याकडे मोठा भर हा राज्य सरकारचा असणार आहे. आपण त्या ठिकाणी काजू प्रक्रियेच्या संदर्भातले काही चांगले निर्णय घेतले आहेत. समाजमार्फत त्या ठिकाणी निर्णय वेगवेगळे घेतले आहेत. वेगवेगळ्या योजना देखील आपण चांगल्या प्रकारे चालवतो की त्यातनं लोक जे आपले त्या ठिकाणचे उद्योग आहेत यांना देखील उभार मिळालं पाहिजे. आणि मला विश्वास आहे की हे जे सगळे आपले प्रयत्न निश्चितपणे कोकणाचा विकास हा येत्या काळामध्ये होताना आपल्याला दिसेल. आज ह्या गोष्टीचा देखील उल्लेख केला पाहिजे. विशेष सिंचनाचे प्रकल्प आहेत. या प्रकल्पांना देखील आता आपण मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी चालना दिलेली आहे. कोकणामध्ये कुठे सिंचन प्रकल्प होऊ शकत नाही कारण जे वैशिष्ट्यपूर्ण परिस्थिती आहे तरी देखील छोटे प्रकल्प असतील, बंधारे असतील या माध्यमातून कोकणामध्ये सिंचनाची सोय योग्य प्रकारे झाली तर सर्वात जास्त पाऊस जिथे पडतो त्याच ठिकाणी अनेक वेळा आपल्याला सिंचनाची कमतरता भासते. प्रकल्प असतील किंवा उद्योगाकरता देखील पाणी आपल्याला लागतं. त्यांनी प्रकल्पांना आता चालना दिलेली आहे आणि त्या काळात प्रकल्प देखील पूर्ण येतील. मला विश्वास आहे की या महायुती सरकारच्या काळामध्ये कोकणामध्ये एक अतिशय बदलेला फ्रेश अशा प्रकारचा विकास आपल्याला करायला मिळेल. त्याच्या प्रसंगी पुन्हा एकदा आपले सार्वजनिक साधना त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि निश्चित हे काम आपण वेळ पूर्ण करा अशी अपेक्षा व्यक्त करू. जय हिंद, जय महाराष्ट्र. पाणीपर्यंत पोहोचलेला लोकमान्य नेता अशी माननीय मुख्यमंत्री महोदय श्री एकनाथ शिंदे साहेबांची लोकप्रियता आहे. त्यांनी खऱ्या अर्थानं शासन हे जनसामान्यांच्या जागी दिलं आहे. शासन जनता यांच्यातील दरी कमी करण्याचा त्यांचा कायम प्रयत्न असतो. मातीशी नातं सांगणाऱ्या माननीय शिंदे साहेबांना कोकणच्या व्यथांची नेमकी जाण आहे. त्यांनी कृपया मार्गदर्शन करावं अशी विनंती. बारा रेल्वे स्थानकाचा आज रस्त्यांच्या माध्यमातून इतर ज्या काही सुविधा त्या देण्याच्या कामाचा शुभारंभ त्या प्रसंगी उपस्थित राज्याचे लोकप्रिय पवार आणि त्यांनी याचं प्रकार घेतल्याने सार्वजनिक काम बागायती आपल्या केंद्रीय मंत्री नारायण साहेब सामाजिक त्याचबरोबर अनेक आमदार आहेत. आपले साहेब आहेत, आमदार बाकी सगळे सावंतवाडी महाराष्ट्र स्टेशनमध्ये उपस्थित आहेत. त्यांनी निलेश राणे, आमदार नितेश राणे, प्रमोद पेठार, राजू सावंत, बाळ माने, धीरज सामंत, प्रमोद आदरराव, शिवकरकर, डॉक्टर विजय नायक
मोबाईलवरून करतो का तिकडे? आज विषय महत्वाचा प्रोग्राम आणि लोकं म्हटलं की आपल्याला एक निसर्ग सौंदर्य केला परंतु जे काही रेल्वे स्टेशन आहे तर प्रत्येकाची एक इच्छा असते आपापल्या भागातील रेल्वे स्टेशन स्वच्छ असलं पाहिजे, सुंदर असलं पाहिजे आणि सुविधायुक्त असलं पाहिजे, भावनागिरी पाहिजे. आणि म्हणून परवाच भारतीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब देशातल्या 508 रेल्वे स्थानकांचा कायापालट करण्याचा एक महत्त्वाचा प्रकल्प हाती घेतला. तर माझ्या माहितीप्रमाणे आपल्या राज्यातील बरेच काही रेल्वे स्टेशन यामध्ये त्याचंही अंतर्भाव आणि म्हणून रेल्वे स्टेशनवर हजारो लाखो प्रवासी ये-जा करत असतात आणि म्हणून त्या ठिकाणी चांगल्या सोयीसुविधा मिळाल्या पाहिजे प्रवाशांची अपेक्षा. त्यामध्ये मागे आपले वंदे भारत मुंबई मडगाव वंदे भारत त्यामुळे देखील कोकणातल्या सर्वांना त्याचा फायदा होईल. पर्यटनाला चालना मिळेल. पर्यटनासाठी हजारो लाखो आपल्या राज्यातले इतर राज्यातील लोक परदेशातले लोक महत्वाचं म्हणजे पायाभूत सुविधा कुठल्याही राज्यासाठी पुढे पर्यटनाला चालना देण्याचे पूर्ण राज्याला तर इन्फ्रास्ट्रक्चर कनेक्टिव्हिटी आणि रोड कनेक्टिव्हिटी या सगळ्या गोष्टी ज्या महत्वाच्या आपण पाहतो त्या काळात त्यावेळेची परिस्थिती आज तिकडे एवढं डेव्हलप झालं की 7-8 तास लोकांना अडकून पडायला लागायचं. आज 2-2.5 तासामध्ये आपण मुंबईला पुण्याचा मुंबई होतो. आज आपण सिंगिंग करतो आणखी त्यामुळे देखील त्या भागाचा विकास झाला. सर्व्हिस इंडस्ट्री आली असं मोबाईल आला सगळं म्हणजे IT आलं. मोठ्या प्रमाणावर विकास होता. शेवटी रस्ते हा महत्वाचा जो आहे जसं आपलं मुंबई नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग ठरवलं त्या काळात असताना हे जे 18 तास 20 तासाचं अंतर काय आपण 7-8 तासावर आणलं 6 ते 7 तासावर आणलं. आज त्याला शेतकरी आपल्याला माल घेऊन आज 3 दिवसाने मुंबईत होतं. तर सकाळी निघालेला तर संध्याकाळी पोहोचणार आहे. त्यामुळे रोड कनेक्टिव्हिटी ही इतकी महत्वाची आहे ते आपण जाणतोय आणि त्यामुळे आज कोकणाच्या दृष्टीने गणपती आणि आपलं होळी सगळ्यात मोठा महत्वाची सण असतात आणि त्या वेळेला आपल्याला सुदैवाने गोवा हायवे गोवा हायवे गेल्या अनेक वर्ष त्याचं काम सुरू आहे. कॉन्ट्रॅक्टर काही बदलले त्याच्यामध्ये बदलले की दुर्दैवाने आज आपण पाहतो की त्याला विलंब होतो आणि मग आपल्याला वेगवेगळे पर्याय पुणे मुंबई एक्सप्रेस म्हणून आपल्याला पाठवायला मला म्हणून पाठवायला या सगळ्या कसरती करायला. परंतु आता आपले खासदार मंत्री रवींद्र पवार यांनी म्हणायला घेतलेले आहे की त्या मुंबई गोवा नॅशनल हायवे असताना शेवटी लोकांना सुविधा पाहिजे. लोकांना नॅशनल हायवे का स्टेट हायवे काही गरज नाही. लोकांना सुविधा पाहिजे आणि त्या सुविधा देण्याचं काम आपल्या सरकारचा आहे आणि म्हणून त्यामध्ये देखील रवींद्र चव्हाण काम करते आहे. मागच्या वेळेस 2-4 वर्षापूर्वी पण केलं एवढं कमी झालं चांगलं
आणि नक्कीच आपल्याला त्याच्यातून चांगले रिझल्ट येतील आणि त्यावर देखील लवकरात मुंबई गोवा हा देखील लवकर चित्र आपण करू त्याच्या मागे लावून आपण त्या दृष्टीने सभा आहे त्याच्यामध्ये लक्ष घालत आहे आणि ते आपलं सरकार त्याला पूर्णपणे मदत करेल. हे देखील 12 रेल्वे स्टेशनचा जो काही आठवडा रस्ते आहे आता स्टेशनवरून बाहेर आल्यानंतर देखील लोकांना डोळ्याला चांगलं वाटलं पाहिजे. प्रत्येक उत्पन्न निसर्ग सौंदर्य नटलेला हा प्रदेश हा पर्यटनाला चालना देणारा प्रदेश आणि यामध्ये आपले जे काही चाकरमानी आहेत राहतात ते दिवाळीला आणि त्यांना जाता येताना त्रास होऊ नये यासाठी रस्ते चांगले त्या राज्याची देशाची आपल्याला त्याचा वेग देशभरामध्ये सगळ्यात जास्तीचे जे पायाभूत सगळ्यात जास्त मध्ये असे असे मेट्रो असे मल्टीमॉडल कॉरिडॉर मुंबई सिंधुदुर्ग जो आहे तो देखील रस्ता तो हाती कोस्टल हायवे तो बंद पडला होता. त्या शेवटी रस्ता रोड कनेक्टिव्हिटी महत्वाची आहे आणि त्यामुळे तर पर्यटनाला चालना या ठिकाणी मिळणार आहे आणि म्हणूनच आज लोकांना बाहेर आल्यानंतर गाडी स्टेशनवर आणि स्टेशनवरून आपल्या गावात जाण्यासाठी ज्या काही सोयीसुविधा पाहिजे ते देण्याचा हा आपल्याला लोक म्हणायचे कॅलिफोर्निया नको आपण कोकण आपलं हे सुंदर एवढं आहे तर थोडं आणखी आपण मेहनत केली तर त्याचा खूप सुंदरता लाभेल आणि लोक आज आपण पाहतो भारतात युवा आहे परंतु आपले जेवढे सुंदर आहे स्वच्छ आहे की ते आपण आपलं धोरणही आपण सरकारला ठरवतो त्याच्यावर लोकांना आयडिया धोरण आहे ते घेण्याचा आपण प्रयत्न करतो. हे सर्वसामान्य सरकार सर्वसामान्य हिताला प्राधान्य देण्याचं काम आपण कसं असतो. आज लोक मंत्रालयात जिल्हाधिकारी कार्यालयात तहसीलदार कचेरीमध्ये त्यांना सेवा मागायला लागून नये म्हणून आपण शासनाकडे देखील कार्यक्रम सुरू करायचे. आलं की काही आणि हा कार्यक्रम देखील आपण राज्यभरात करतो आणि एकंदरीत आपण जर पाहिलं तर या मुंबईतील कार्यक्रमामध्ये कोकणामध्ये तर सणाला जातोय आणि जर जाता येताना अगदी होऊ नये म्हणून आणि आज पर्यटनाला देखील चालना या संपूर्णमध्ये अशा प्रकारचा हा प्रकल्प चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली आज हे असं आहे कोकण क्षेत्र विकास प्राधिकार हे देखील आपण त्याचे घटक जवळपास होत आले त्या कोकणातलं जे वाया जाणार त्याला आपण ठरवून त्या ठिकाणी कोकणातल्या लोकांना रोजगारासाठी कोकणाच्या बाहेर जाता जावं लागणे अशा देखील आपलं सरकार प्रयत्न करत आहे आणि सगळ्यात म्हणजे महत्त्वाची बाब आहे की कोकणाचा विकास हा झाला पाहिजे. कारण पोटेन्शियल आहे वाव आहे सगळं आहे सगळं भरभरून दिलेलं आहे. थोडं नियोजनाची आवश्यकता आहे तर आपल्या सरकारने पूर्णपणे त्यावर फोकस केलेला आहे. उद्योग इथे आहे
ही उद्योगाच्या दृष्टीने सरकार राणे साहेबांची माझी आपल्या एकदा बैठक झाली MSMEच्या माध्यमातून देखील आपल्याला या घटना असं घडवून आपल्याला देता येईल कोणा प्रत्येकाच्या हाताला कसं काम देता येईल या दृष्टीने केंद्र सरकार देखील राज्य सरकार आता सरकार काम करेल आपल्याला संकल्पना आपल्याला त्याचबरोबर आणखी देखील मोठी इच्छा आहे की राज्याला विविध प्रकल्प त्यासाठी सदर विकास विभागाच्या त्याला देखील कुठेही कमी पैसे करू नये अशा प्रकारे सरकारचा पावला काही आपल्याला करण्याची बाजू आहे सरकार विभाग देखील सर्वात राज्य देखील सरकार यंत्रणामध्ये आलं पाहिजे आणि शेतकऱ्यांना मोठा लाभ झाला पाहिजे आपल्या सरकार पहिली त्यामुळे एकत्रित सगळं जर आपण पाहिलं तर राज्याचा एक सर्वांगीण विकास कसा होईल कारण शेवटी आपल्या राज्यात जसं गोवा आहे तसं पर्यटनामध्ये फार विकास आहे आणि म्हणून अनेक जो काही खंड समान आपण प्रयत्न केलेला केसर आहे त्याची आणि याची चर्चा झाली होती की देखील एक पर्यटनाच्या दृष्टीने आपण काय करू शकतो चर्चा झाली होती लोकांना अपेक्षित आहे लोकांना पेशन दिला पाहिजे काही उतरल्यानंतर चांगलं चांगलं करायला दिसलं पाहिजे पेशंटच्या बाहेर आल्यानंतर चांगले रस्ते पाहिजे घरामध्ये गावामध्ये माफक अपेक्षा आणि ते देण्याचं कर्तव्य आणि जबाबदारी आपल्या सरकार आणि म्हणून जे काही करता येईल आपल्याला या राज्याच्या पायाभूत सुविधांसाठी त्याच्या काही सोयी सुविधा आहेत त्यांच्या जीवनामध्ये देखील ज्या माध्यमातून आपण आम्हाला बदल कसा घडत पाहिजे यामध्ये आपण वेगवेगळे खूप आहे ते मी या ठिकाणी सांगू इच्छित आहे परंतु आरोग्याच्या देखील आपण कसा घेतला आता एक रुपया पाऊंड पैसे काही देते त्यामुळे शेवटी आपला फोकस आहे आपल्या सर्वसामान्य माणसाला कोशिश लागणार नाही त्या त्याला सतावलं कामा नये यासाठी आपण गुजरातच्या माध्यमातून देखील देवेंद्र जिल्हा त्यांच्या काळात सुरू केल्या व्यक्ती होत्या त्या काळात आणि त्या सुरू केल्या अडीच वर्षामध्ये त्या योजना पण पहिल्या दिवसापासून आम्ही जे निर्णय घेतले ते राज्याच्या हिताचं कोणातूनच घेतले राज्याच्या घेऊनच घेतले वैयक्तिक कुणालाही त्याच्यामध्ये वैयक्तिक कुठेही जे काही निर्णय आहे ते राज्याचे प्रत्येक एकटाच एक आहे म्हणून आपल्या समोर खेळलेलं आहे ते आपल्याला माहिती आहे परंतु आज 12 रेल्वे स्टेशनचा कायापालट होतोय त्या 12 नंतर एक झालं की त्यामध्ये कोकणातले एक प्रकारामध्ये आपण जाऊ आणि त्या भागामध्ये जे अपेक्षित लोकांना आहे ते लोकांना सोयी सुविधा मिळाल्या पाहिजे चांगले रस्ते मिळाले पाहिजे अपेक्षा माहिती देणं ही शासनाची आणि जबाबदारी आपण पार पाडू
एवढंच मी या प्रसंगी आपल्याला सांगतो. आणि रवींद्र चव्हाण हे आपल्याला कोकणच्या मुंबई गोवा रस्त्यावर देखील आपलं जात आहे. त्यामुळे नक्की आपला मुंबई गोवा रस्ता गणपतीच्या अगोदर एक लेन तरी या ठिकाणी पूर्ण कंप्लीट होईल अशा प्रकारची तयारी आणि त्याच्या प्रकारची उपाययोजना या ठिकाणी रस्ता गुन्हाचा आहे का आणि लोकल रस्ता मुंबई सिंधुदुर्ग ऍक्सेस काढतो त्याचं देखील त्याचा पोस्टल जो हायवे आहे पुन्हा बंद पडलेला त्याच्यावर देखील आपण काम पर्यटन अतिशय चालना देणार. त्यामुळे मी मनापासून रेल्वेचं मी अभिनंदन करतो की त्यांनी घडीला ताबडतोब आगे बढ़तो म्हणून एक सपोर्ट केला, साथ दिली. त्यामुळे चव्हाण या अतिशय मेहनती आहे अनेक काम पण एकंदरीत सगळ्यांनी याला आपण सहकार्य करूया आणि आजच्या या कार्यक्रमामध्ये मनापासून याच्या देतो जरी काही हवे पडणार नाही अशा प्रकारे प्रयत्न आपण करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमदार निरंजन गावकरे हा उपस्थित झाले त्यांचं स्वागत करते आणि आता आभार व्यक्त करण्यासाठी श्री शरद राजपूतजी मुख्य अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग कोकण विभाग यांना आमंत्रित करते आणि यानंतर कार्यक्रमाचा समाप्त होते. धन्यवाद. त्या देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी साहेब यांनी सुरू केलेल्या अमृत भारत रेल्वे स्थानक या योजनेच्या पावलं महाराष्ट्रामध्ये सुद्धा कोकणच्या पर्यटन वाढीसाठी कोकणामध्ये येणाऱ्या प्रवासी पर्यटक यांना दर्जेदार सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी कोकणामध्ये एकूण 12 कोकण रेल्वे स्थानकाच्या सुधारणा प्रकल्पाचे ऑनलाईन नियोजन केल्याबद्दल उपस्थित माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, केंद्रीय मंत्री श्री नारायण राणे साहेब, उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब, मंत्री सार्वजनिक बांधकाम श्री रवींद्र चव्हाण साहेब, गृहनिर्माण मंत्री श्री सावे साहेब, उद्योग मंत्री श्री उदय सामंत साहेब, शालेय शिक्षण मंत्री श्री दीपक केसरकर साहेब, माननीय मंत्री महिला व बालविकास श्रीमती अदितीताई तटकरे मॅडम, सर्व उपस्थित आमदार, लोकप्रतिनिधी तसेच कोकण रेल्वेचे श्री श्री संजय गुप्ता साहेब, सर्व उपस्थित सचिव महोदय, अधिकारी, मीडिया या सर्वांचे आभार मी सार्वजनिक बांधकाम विभागातर्फे मानतो. धन्यवाद. सर किचन पाइप द्या सर किचन सर पाइप सर पाइप साठी हॅलो.